ह्यांना ओळखता का बघा जरा. ओळखीचे फेसेस आहेत ते. इथे बघा. तर इथे बघा आपल्या गेस्टला प्रॉपरली दाखवून आलो गाडी कुठे आहे आणि त्यांचं सीट आणि त्यांना कुठे लागणार आहे डब्बा. 13वा डब्बा आहे त्यांचा. मी त्यांना असंच विचारलं की तुमचा डब्बा कुठे लागेल, तर त्यांना माहीत नव्हतं. तिकडे कसं आपलं बोर्ड लागलेलं असतं रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. पहिली गाडी बघायची, नंबर बघायचा आणि सिटिंग अरेंजमेंट बघायचे कुठे आहेत. तिकडे आपल्याला लगेच समजतं, मग खाली धावपळ होणार नाही. मग प्लॅटफॉर्म नंबर 2ला डब्बा नंबर 13 त्यांचा आहे. त्यांना पाठवलं, ते गेलं व्यवस्थित. आणि आता नेक्स्ट पिकअप होतं त्यांचं, पण आता पिकअप होतं पण ते लेट झालेत. 12ला त्यांचं पिकअप होतं इकडून, पण माझे दोन्ही काम एकत्र झाले असते पण ते नाही आहेत. तर 2ला येणार आहेत. आता मला जायचं आणायला चिकन, कारण त्यांची चिकन थाली आहे. चिकन आणि नारळ आणि काय बोलली दूध, या 3 गोष्टी मला आणायचे. बघा नारळ परवा 20 आणले होते ना, ते संपले. आता परत मला गावी कोण विकतात ना त्यांच्याकडून अशी परत 20-25 घ्यायचे. टेम्पररी नारळ आणि दूध आणलेलं बघा. 1 लिटर दूध. नारळ बघा केवढा मोठा. तर इकडे बघा कोलंबी सोलायचा कार्यक्रम चालू आहे. कोलंबी किती आहे हे सर्व साल निघालं ना. एवढी चाली निघाले, एवढी कोलंबी निघाली. चांगली आली तरी पण मम्मी ही मस्त आली. हा. आणि अजून एक सांगायचं, मी जेवढं ऑब्झर्व केलं ना की मार्केटला कधी जातो ना, जेव्हा बोटी असतात तेव्हा स्वस्त असतात आणि बोटीनं आले की ना ती ही कधी कधी 150 रुपये किलो असते, ती 200 रुपये किलो विकतात. ती तोच मासा भाव वाढवतो. असं नाही की ताज्याला महाग असतात. जसं नाही मिळाली ना की महाग विकतात. हा असं आहे ते. आणि जर पापलेट नाहीच ना कोणाकडे तर 900 वाले 1200 पण होतात. 1200 पण होतात. असं आहे. म्हणजे असं नाही की नवीन जुनं, असं पण आहे. नवीनला पण महाग आहे, पण नाही मिळत असेल तर अजून महाग आहे. अजून महाग आहे. बरोबर ना. जास्त असल्यावर स्वस्त असते. हा असं आहे ते. तिकडे बघा आपलं चिकन फ्राय होतोय आणि बाजूला इकडे मच्छी फ्राय होणार आहे. मच्छीमध्ये आपल्याकडे सुरमई सुद्धा आहे, हलवा सुद्धा आहे. बरोबर. हा. आज आपले जे पाहुणे आले ते डबल पेमेंट करून आलेले आहेत. चिकन फ्राय ना. छान छान. आणि अजून मॅरिनेट केलेलं दाखवा मला कुठे आहे. ही सोलकढी बनली आहे ना. वा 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 बापरे मस्त. आणि आपली ग्रेव्ही झाली चिकनची. सुरमईचं. आणि तू इकडे काय बनवते. वडे. कसले वडे. कोकणी वडे, कोंबडी वडे. कोंबडी वडे बनतात किंवा ते व्हेज वडे ना. व्हेजच असतात ते, फक्त त्याचं नाव पडलंय कोंबडी वडे. म्हणजे चिकनच्या थालीमध्ये आपण कोंबडी वडे देतो. नाही जमलं तर मग भाकरी देतो किंवा चपाती देतो, काहीतरी एक. तर बोला आता पहिली फिश थाली वाढू का चिकन थाली वाढू. फिश थाली. फिश थाली वाढूया. तर बघा आपले फिश इकडे रेडी आहे. बघा हे कोटिंग वाले आहे. कोळंबीचं मी वाढत होते. वाढत होती काय. इकडे कोटिंग वाली आहे, इकडे विदाउट कोटिंग वाली दिसते. हा. तर आपण कोटिंग वाली जरा जास्त टेम्पटिंग वाटते. पहिली कोटिंग वाली आपण प्लेस करूया. हे बघा हलवा. ताटाची शोभा वाढते की नाही केक करून. त्यानंतर दुसरा फ्राय आयटम काय आपला सुरमई. हे बघा. तुम्ही करता वडे. काय नाही. ताट जसं भरलेला वाटला पाहिजे ना प्रॉपरली पूर्ण. हे झालं फिश. त्यानंतर इकडे कालच्यांनी वाढायला घेतलं काय कोलंबी. पण आपण कोलंबी कशी वाढतो, पहिले कोलंबी देतो. बरोबर. आता याच्यात आपण सोलकढी इंट्रोड्यूस करूया. ही आली आपली सोलकढी. बरोबर. हे झाली कढी. आणि आता ह्याच्यात काय भाकरी आहे, चपाती का भात का वडे काय ह्याच्यात. आता वडे आहेत ना. इकडे बघा पहिला चिकनची प्लेट बोलली की पहिला चिकन गेले पाहिजे. बरोबर है ना. तर सर्व चिकन पण एकदम माणूस कसं खाऊन खुश पाहिजे. चिकन खायला आला तर चिकनच दिलं पाहिजे. आणि एवढं गरम आहे ना. हा. तर इकडे आपला चिकनचा रस्सा आलेला आहे. आणि आता आपण फ्राईड चिकन कुठे आहे आपलं. वा वा वा. हे बघा किती फ्राईड चिकन मस्त आहे. आपल्या एका वाटीमध्ये फ्राईड चिकन जाणार आहे. बरोबर. बघा माणूस कसा वैतागला पाहिजे खाऊन खाऊन. किती दिलाय चिकन खायला असा माणूस बोलला पाहिजे.
एकदम व्यवस्थित. आणि आता बाकी थाली रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. तर इथे बघा आज ना थाली आम्ही जास्त स्पेशली रेडी केली आहे, कारण स्पेशल माणसांना स्पेशली दिली पाहिजे ना रेडी. तर एक चिकन खाणं आम्ही काय नियम केला की एक थाली नाही देणार, पण तो नियम सर्वांनाच लागू नाही पडत ना. कोणकोणत्या स्पेशल माणसांना आपण सूट दिली पाहिजे. तर कोण स्पेशल माणसं दाखवतो तुम्हाला. या एकदम रेडी बसले आहेत माणसं. त्यांना ओळखता का बघा जरा, ओळखीचे फेसेस आहेत ते. इथे बघा ही फिश थाली पूजासाठी आणि चिकन थाली साळूंसाठी. त्यांचं नाव अविनाश. आता हे आले स्पेशल मुंबई टू रत्नागिरी. आता बघा मी आता हां फोटो काढा. आणि आता आपल्या जे रिलेशनमध्ये त्यांचं पण एक जेन्युइन रिव्ह्यू घेऊया. ही थाली बघून कसं वाटतंय पूजा? पहिलेच हेवी वाटतंय. पहिलेच बघून का पूजा का बोलली ह्याच्यातलं जरा कमी करा. ऍक्च्युली म्हणजे खूप भरलेली, म्हणजे रिकामी जागा मला कुठेच वाटत नाहीये. तर ही आपली फिश थाली. ह्याच्यात आपण 3 देतोच बघा फिश. जशी हलवा दिली, सुरमई दिली आणि कोलंबी, म्हणजे काहीतरी 2 तरी असतातच आणि तिसरी आम्ही आमच्यातर्फे देतो. बाकी वडे कसे आज आपण कसं आपलेच माणसं म्हणून आम्ही फिशला भाकरी देतो किंवा चपाती देतो, पण आता वडे म्हणले म्हणून वडे. आणि इकडे ही चिकन थाली आहे. की चिकनची क्वांटिटी आहे का व्यवस्थित? हां भरपूर आहे ना. नाही तर चिकन खायला तर चिकन असले पाहिजे ना, फोडी बिडी. एक माणसाला तरी बरोबर आहे. हां जसं आपण फ्राय दिलेलं आहे, ग्रेव्ही पण दिली आहे, त्याच्यात पण पीसेस आहेत. आणि आपण सोलकढी वेगळी दिली आहे, ह्याच्यात पण आपण दिलेली आहे ना. चला टेस्ट करा आणि खाल्ल्यानंतर सांगा कशी आहे. जसं रिफ्रेशमेंटवाली आहे ना ती बाहेर काढून ठेवलीच तरी चालेल, ती लास्टला प्यायची सोलकढी. ठीक आहे. तर इथे बघा आता ॲक्च्युली आपले गॅस जे सोडून आलो ना त्याच वेळी त्यांचं येणं होतं, पण काही कारणामुळे त्यांना डिले झाल्यामुळे आता ते संध्याकाळी येतात. आता आपण त्यांना पिकअप करायला जाते. आता पण मला वाटतं फॅमिली आहेत पूर्ण जण. चला जाऊया पटकन. आणि आता ते रेल्वे स्टेशनला आपलं वाट बघतात आहेत. आणि त्यासोबतच बघा एअर फ्रेशनर पण आणलं तर गाडीत मारायला. आणि तुम्ही पण कधी समजा बसनी आलात ना, तर बसनी पण उतरायचं कुठे, तर बसवाल्यांना सांगायचा की रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा जो बस स्टॉप असेल किंवा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, बस स्टॉप आणि पेट्रोल पंप असे बाजूबाजूलाच आहे, तिकडे थांबायचं. रत्नागिरी सिटीला जायचं नाही, मार्केटला जायचं नाही. इथे बघा तर आपल्या लेफ्ट साईडला रत्नागिरी रेल्वे स्टेशन गेलं आणि हा रेल्वे स्टेशनपासून सरळ रस्ता गेला. या रस्त्याच्या एंडलाच सर्व बसेस आणि गाडी थांबतात. ठीक आहे. जर तुम्ही आलात ना तर रत्नागिरी बस कोणत्याही मुंबईवरून बस आली, कुठूनही बस आली ना, तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा बस स्टॉप सांगायचा, जो रेल्वे स्टेशनपासून ह्या समोर रस्त्यापासून एकदम समोरच थांबतो बघा. आणि समोर एक आपला पोलीस स्टेशन पण आहे. आता बघा रात्रीची वेळ आहे. हे म्हणतील आल्याला लगेच कॅमेरा घेतला आहे ती. हा हो ताई. आणि इकडे आपली पूजा सुद्धा आली आहे. आणि तू काय बनवते? चपाती झाले, चपाती लाटून आता वडी करायची परत. आणि आम्ही बघा फिरायला गेलेलो. फिरायचं म्हणजे आमचा नेहमीचा ब्लॉग काय असं काजल? डीमार्टची शॉपिंग आहे बघा. परत नाही बोललं तरी थोडं थोडं काय ना काय असतंच. आता जेवण वाढायला घेऊया आपण. आजची ऑर्डर आहे 3 चिकन थाली आणि 3 व्हेज थाली. आता ताई तुम्ही काय करताय? चपाती भजी घेते. हां मग भजी, मग व्हेज थाली रेडी होईल ना. आणि चिकन रेडी आहे फ्राय केलेलं. हे कोणासाठी? आपल्यासाठी, पण ह्यांना जास्त गरज होती त्याची है ना सकाळची. आणि त्यात पूजा पण आज बनवते वडे. कोंबडी वडे का कोणते वडे आहेत का पूजा? हे आज काय खायचं बायकोच्या हातचं? कोंबडी वडे की काय नवीन स्पेशल? चला आता रेडी झाल्यावर दाखवूया तुम्हाला. पहिले 4 चिकन थाली करायला घ्या. तर इकडे बघा माझी बुकिंगसुद्धा चालू आहे. आज बघा कोणती तारीख आहे. जसं ब्लॉग जातो आहे 1-2 दिवसाचा गॅप असतो, पण आता मला बुकिंग बघा कधीची आली आहे. 6 जूनची बुकिंग आली आहे मला. 6, 7, 8 जूनची सिल्वर रूमसाठी. आणि ॲडव्हान्स पेमेंटसुद्धा पाठवलेलं आहे, नाव सेव्ह. मग मी काय करतो, जसं पेमेंट येतो ना, ॲडव्हान्स पेमेंट आलं की बघ अशा पेपरमध्ये डिटेल लिहिली जाते. तुमचं ID कार्ड, तुमचं आधार, म्हणजे जे काय आहे ते लिहिलं जातं नाव.
आणि मग मी तुम्हाला कन्फर्मेशन पाठवतो. पहिला कन्फर्मेशन असतं की पेमेंट रिसिव्ड, नंतर दुसरा कन्फर्मेशन असतं की मी काय मेसेज करणार, 678 सिल्वर रूम इज बुक्ड फॉर यू, असं कन्फर्मेशन आला म्हणजे बुकिंग झाला. आणि मला सर्व बुक्ड करणाऱ्याला अजून एक रिक्वेस्ट आहे, जे व्हॉट्सॲपवरती जो DP आहे माझा, म्हणजे आपला जो DP आहे बुकिंग नंबरचा, त्याच्यावरती तुम्ही चेक करा की तुमचे डेट्स तिकडे दिसले नाही पाहिजे. जर तुमचे डेट्स तिकडे दिसतात आहेत ना, फॉर एन एक्झाम्पल आता ही बुकिंग झाली आहे 6-7-8 जूनची झाली आहे ना, तर DPमध्ये 6-7-8 जून सिल्वरमध्ये दिसला नाही पाहिजे. जर दिसतोय तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती सांगा की तो डेट अवेलेबल दिसतोय, ते जरा करेक्शन कर. कधी कधी माझ्याकडून पण राहतं ना, DP आणि व्हॉट्सअपच्या बुकिंग नंबरवरती DPवरती अवेलेबल डेट्स आहेत. ठीक आहे, इथे माझी बुकिंग प्रोसिजर चालूच असते. आणि त्यासोबत इकडे कोंबडी वडे किती झाले, ते तिथे प्लेटी भरले. ही कोणत्या कोंबडीचे वडे आहेत तुझ्या, गावठी का आपल्या बॉयलर? गावठी गावठी बाबा, गावाचे म्हणजे गावठी. वा वा, छान सजली आहे ना, मस्त. हां, ह्याच्यात आपल्याला आता कढी राहिली वाटतं आहे ना, कढी राहिली आहे, छान मस्त बनवलं आहे. आणि ऑमलेट द्यायचं ना सर्वांना, 4 चिकनला 4 ऑमलेट. अजून रेडी नाही झालं आहे पूर्ण, तसं हे पूर्ण घेतलं तरी घेईल. आपलं चिकन वाटायचं काम चालू आहे. आणि इकडे प्लेटमध्ये जेवढं चिकन आहे ना, आम्ही आता बघा अजून सर्वांना ॲड करतो चिकन. म्हणजे चिकन खायला आलं तर चिकनच खाल्लं पाहिजे तुम्ही, पोटभर ते पण. आणि कोणाला कलेजी कांदा जास्त हवा असेल तर पहिला मेसेज टाकून ठेवा बुकिंगच्या अगोदर, म्हणजे अवेलेबल करायला. त्याबरोबर ना मी लास्टला पण जे चिकन उरलेले आहेत ना, आता हे मी सर्व 4च प्लेट आहे आपले, तर सर्व मी डिस्ट्रीब्यूट करणार आहे बघा एकदम प्रॉपरली. इथे बघा आपली चिकन थाली बघा एकदम रेडी आहेत. किती 1 2 3 4 चिकन थाली आहेत आपले. ठीक आहे, आणि आपण नेहमीप्रमाणे ग्रेव्ही, सुक्का, सोलकढी, भात, वरण, कढी, कोंबडी वडे, आणि त्यासोबत इकडे बघा एक कॉम्प्लिमेंटरी आपल्यातर्फे एक ऑमलेटसुद्धा असतो. तर अशा तर 4 चिकन थाली पहिले जाऊ द्या, असे आम्ही एक एक करून आता नेतो. आणि इकडे बघा अजून समजा एक्स्ट्रा लागले आपल्याला तर इकडे वडे पण बनतात. तेलावरच वाटते. इकडे बघा आपले चिकन थाली सर्व वरती गेले. आता आपले व्हेज थाली आपण सर्व करतो. व्हेज थाली किती 2ची ऑर्डर आहे. आणि इकडे कोंबडी वडे अजून वडे अजून चालू आहेत. हा, चालूच आहे. तर इकडे बघा आता व्हेज थाली बनते. आणि एकांना आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवर आमरस पाहिजे. झाले ऑमलेट गेले वरती. आता व्हेज थाली आपण भरूया. इकडे बघा आपली व्हेज थाली तर जातेच आहे. पण त्याच्या अगोदर चिकन खाणारे म्हटलेत ना, त्यांनी 6 वडे, 2 सोलकढी, 1 चिकन फ्राय आणि 6 वडे. म्हणजे व्हेज अजून गेल्या नाही, पण चिकनवाल्यांनी संपवलं आपला ताट. ठीक आहे, तर हे घेऊन जातो मी. आणि आता कवरिंग आता इकडे बघा आपली सोलकढी केवढी राहिली आहे. ताटामध्ये 2 जाऊन सुद्धा 3 एक्स्ट्रा गेली आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की आपल्या सोलकढीला किती क्वालिटी आहे एकदम. बघा हां, म्हणजे आपण आपला काय हिशोब आहे, म्हणजे हॉटेलमध्ये ह्याचे ना आपण 3 देतो ना, तो हॉटेलवाले ह्याचे 4 करतात. म्हणजे ह्याची क्वालिटी तेवढी आम्ही मेंटेन ठेवलेली आहे. म्हणजे हे एक्स्ट्रामध्ये गेलं आहे. आणि एक्स्ट्रा पण आम्ही बघा असं नेतो एकदम व्यवस्थित, म्हणजे हात न हे करता झाकायचं. ही सोलकढी गेली एक्स्ट्रा. आणि आता त्यांना पाण्याची बॉटल हवी. इथे बघा आम्ही डीमार्टची शॉपिंग केली, पण आज शॉपिंगला हेल्प कोणी गेली आहे, पूजानी. आणि इकडे बघा आमचे साडू साहेब बसले तिकडे, ते पण व्हिडिओ रील्स बनवतात आहे. तर आज शॉपिंग दाखवतो. आणि ह्याच्यातली एक वेगळी शॉपिंग केलेली आहे. कोणती पिशवी आहे ती? आणि तीच पिशवी आहे ना. या पिशवीला आपण जरा चटर मटर पिशवी बोलूया. ह्याच्यात काय काय आणलं ते आता पूजा दाखव. पूजा काढ आहे की याच्यात काय काय पूजाची शॉपिंग होती. बघा सर्व चटर मटरवाले घेतलेत. हां, आता ती काय बोलली, ट्रेनमध्ये खायचे आहे. आता तुम्हाला सांगतो, उद्या काजल जाणार आहे पूजा आणि अविनाश सोबत. तर ती तुम्हाला ब्लॉग्समध्ये नाही दिसणार. मग परत विचारत बसू नका की काजल कुठे गेली, काजल कुठे गेली. काजल चालली बदलापूरला थोडंसं रेस्ट घ्यायला, कारण खूप महिने झाले ते आपल्यासोबत आहे आणि खूप गडबडीत पण होती. तर थोडासा रेस्ट पण होईल आणि फॅमिली पण असते ना तिकडे, तर त्यांच्याबरोबर पण थोडंसं होईल तिचं बोलणं चालणं आणि राहणं. तर काजल आता कधी येईल ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये समजेल. पण 2-2 दिवसांनी विचारू नका मला की काजल कुठे आहे. आता काजल चालली आहे उद्या बदलापूरला. ठीक आहे, जाताना पण ट्रेनमधून दाखवू. आता ही झाली शॉपिंग त्यांच्या ट्रेनमधली. ठीक आहे, तशी खाणारी ट्रेन आहे असं काजलला माहिती पडलं आहे. हे सर शॉपिंग. आणि बाकी आता गरजेची शॉपिंग बघा. आणायला गेलो होतो 2 सामान. तुमच्याकडे पण असंच होतं ना, 2 सामान बोललं की 2000 शॉपिंग होते ना.
आता सर्व आम्ही एक एक बाहेर काढतो बघा, मग तुम्हाला सर्व दाखवतो. तर इकडे बघा आमची कशी कशी शॉपिंग झाली. पूजा तू तुझ्या साईडचं सांग काय काय आहे तिकडे. बेसन घेतलंय, तेल घेतलंय. हे दोन्ही बेसन आहेत ना. हे बघा तेल बघा आपल्याला किती लागतंय. आता हे लास्ट, ह्याच्यानंतर काय करणार आहे, हे जे पण बॉक्सेस येतं किंवा कॅन येतं, तर काहीतरी एक आणून आता ह्याच्यानंतर तुम्हाला सर्व घोणी दिसतील आणि कॅन्स दिसतील आणि तुम्हाला होलसेलच्या दुकानाची पण ट्रिप देऊया. रत्नागिरीमध्ये कुठे कुठे होलसेल आहेत तेही आपण दाखवूया, म्हणजे लोकांना ज्यांना माहिती आहे नाही माहिती त्यांना पण माहिती पडेल. ती एक गोष्ट झाली. आणि हे भांडी कशाला आणले ना आपण, लिक्विड आपले हे रेग्युलरचे मसाले, थोडं ग्रेव्हीवाले, नारळ, हे काय लाल वाटाणे, चणा, लाल चणे, रवा, अमूल. आणि हे बघा हे आम्हाला पूजाने गिफ्ट दिलेलं आहे, कलबत्ता. हा पूजाने काजलसाठी दिलेला आहे, म्हणजे आमच्यासाठी झालं ते इनडायरेक्टली. आणि स्ट्रॉंग आहे एकदम. कोणी जास्त बोललं की 10-12 लिटर. हा इथे बघा एवढा, म्हणजे तुम्ही विचार करा किती ताट वाढले जातात की लोणचं संपायला आला. तर तुम्ही त्या अंदाजाने विचार करू शकता. मग परत लोणचं आणलं बघा. लास्ट टाइम आणलं होतं वाटतं काजल ना, तूच आणलं होतंस ना. आणि इकडे काजलने बघा हे डबे घेतलेत, काय नाही का भरायला लागतं ना आपल्याला डबे. इकडे गहू आणलेत, आय गेस 7.8 kg देते, 8 किलो. हे ट्रायलसाठी परत वेगळे तांदूळ आणले. आणि मी आता कमीच 5 नारळ आणले, कारण आम्हाला एका सबस्क्रायबरने कॉन्टॅक्ट केला रत्नागिरीच्या. ते बोलले की आम्ही तुम्हाला 18 रुपयाने नारळ देऊ. बघा प्राईस पण मी सांगितलं, ही मला 23ला पडली. सेम नारळ मला ते 18ने देणार. मग त्यांच्याकडून मी पूर्ण बोलून घेऊ. हे आपल्या डॉगसाठी एमर्जन्सी कधी खायला नसेल तर त्यांच्यासाठी रवा. आणि हे पण काजलने घेतले, हे डब्बेच घेतले. एकाच्या आतमध्ये 3-4 डब्बे येते, टोटल 4 डब्बे. काय वगैरे होतं ना, जेवण घेऊन ठेवायला. तर अशी आमची शॉपिंग झालेली आहे बोलता बोलता. तर एवढं मला कोण खाणार एवढा मोठा. हा बघा ठीक आहे. तर अशी आमची शॉपिंग झाली. आणि मग आता डायरेक्ट ट्रेन पकडताना आता तुम्हाला दाखवतो. बाय बाय. बाय.